हे गाईज व्हॉट्सअप कशा आहात मित्रांनो, मजेत ना? तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे इंटरनॅशनल टायगर डे. म्हणून आपण या व्हिडिओचं टायटल टाकून सुद्धा घेतलेलं आहे बघा. जी आज 29 जुलै तारीख आहे बघा. हा दिवस इंटरनॅशनल टायगर डे म्हणून साजरा केला जातो. तर याबद्दल असणारी माहिती व आज जे काही घडामोडी घडल्या बघा, तर त्याबद्दल आपण यामध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं म्हणजे टायगर डे का साजरा केला जातो, त्यामध्ये महत्त्वाच्या कमेंट बघणार होतो आपण. सध्या महाराष्ट्राच्या दृष्टीने टायगर रिझर्व किती आहेत प्रोजेक्ट, तर ते पाहणार आहोत. आणि सध्या संख्या किती आहे, एक रिपोर्ट आला होता तर NDTVचा, तर त्यामध्ये आपण त्या रिपोर्टची माहिती पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला म्हणजे MPSC नोट चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसतं तर सबस्क्राईब करून घ्या. आपलं जे चॅनल आहे बघा MPSC नोट, हे यूट्यूबवर तसं टेलिग्राम, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर काय सध्या अवेलेबल आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही इंस्टाग्रामला असेल तर फॉलो करून घ्या, फेसबुकला आपल्या पेजला लाईक करा. आणि आपण महत्त्वाची माहिती अशी टेलिग्रामला शेअर करत असतो, त्याच्यामुळे टेलिग्रामला सुद्धा तुम्ही अपडेट राहू शकता. तर पहा मित्रांनो, इंटरनॅशनल टायगर डे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर इंटरनॅशनल टायगर ह्या ह्या वर्षी 29 जुलै म्हणजे मंगळवारी साजरा केला जातो आहे आता, किंवा झाला. तर बघा, इंटरनॅशनल टायगर डेमध्ये टायगर डेबद्दल बघा. द इंटरनॅशनल टायगर डे ऑल्सो नोन ॲज द ग्लोबल टायगर डे म्हणून साजरा केला जातो. म्हणजे हा जागतिक टायगर म्हणजे वाघ दिवस हा काय ग्लोबल टायगर डे म्हणून साजरा केला जातो. इज सेलिब्रेटेड एव्हरी इयर ऑन 29 जुलै टू रेज अवेअरनेस फॉर द टायगर कन्झर्वेशन. म्हणजे प्रत्येक वर्षी 29 जुलैला काय साजरा केला जातो, टायगर दिवस साजरा जातो. त्याचं रिझन म्हणजे जे वाघ आहे बघा, यांचं काय करणे, कन्झर्वेशन करणे आहे. द गोल ऑफ द एक मिनिट. तर बघा, द गोल ऑफ ऑब्झर्वेशन ऑफ द डे इज टू प्रमोट द प्रोटेक्शन अँड एक्सपान्शन ऑफ द वाईल्ड टायगर हॅबिटेट आणि टू गेन द सपोर्ट थ्रू द अवेअरनेस ऑफ द टायगर कन्झर्वेशन. मग त्यांचं संख्या वाढवण्यासाठी काय केलं जातं, एक हा दिवस साजरा केला जातो, किंवा त्यांची जी हॅबिटेट आहे नॅचरल, तर ती सुरक्षित राहावी यासाठी हा दिवस साजरा केला जातो. त्यामध्ये त्यांचे संख्या वाढणे हा उद्देश असतो. त्यांचे जे प्रोटेक्शन आहे बघा, त्याच्यावर सुद्धा लक्ष केलं जातं. आणि जे हॅबिटेटमध्ये राहतात बघा त्या वाईल्डमध्ये, तर ते सुद्धा त्यांचं मेंटेन करणं या दिवशी काय केलं जातं, इंटरनॅशनल टायगर डेच्या दिवशी साजरा करण्याचं ध्येय बाळगलं जातं. तर पहा, जे टायगर डे इंटरनॅशनल टायगर डे बघा, आज त्या दिवशी प्रधानमंत्री म्हणजे आपले नरेंद्र मोदी यांनी एक कमेंट मारली होती, कभी एक था टाइगर का डर था, लेकिन आज ये टाइगर जिंदा है तक पहुंच चुकी है. लेकिन टाइगर जिंदा है कहना ही प्राप्त नहीं है, हमें उनकी संख्या बढ़ाने के लिए अनुकूल वातावरण भी तयार करना आवश्यक आहे. म्हणजे टायगर आहे बघा, त्यांनी काय केलं, 2 जे मूवी आल्या होत्या बघा सलमान खानच्या, त्यावर कमेंट मारून तिसरी एक सांगितले की फक्त एवढ्यावरच आपलं वागवून चालणार नाही, तर पुढं काय यांची जी संख्या आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला काय कारण पोषक वातावरण असं तयार करावं लागेल. बघा, प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी सेट टुडे ॲज ही रिलीज टू ऑल द इंडिया टायगर एस्टिमेशन रिपोर्ट 2018. द पॉप्युलेशन ऑफ द टायगर इज इन इंडिया हॅज इन्क्रीज फ्रॉम 2 to 6 इन 2014 अँड 296 इन 2018. म्हणजे काय सांगितलं, जी संख्या आहे बघा, एक रिपोर्ट आला 2018मध्ये टायगर रिपोर्टचा, इस्टिमेशन रिपोर्टचा, त्यामध्ये सांगितलं जी 2000च्या तुलनेत होती संख्या 2226 बघा. ही वाढून कुठं 2018पर्यंत किती झाली, 2967 ही संख्या झाली. यामध्ये किती पर्सेंट वाढवलं, तर 33% जवळजवळ टायगरचं काय वाढलं, पर्सेंट वाढवलं. आणि हीच चांगली बातमी आहे बघा आपल्या देशासाठी, कारण जगातल्या जवळजवळ 80% काय टायगर आपल्या देशामध्ये सापडतात, हे महत्त्वाचं आहे. तर बघा, त्याच्याशी रिलेटेड एक सरकारने काय केलं होतं, प्रोजेक्ट टायगर म्हणून काय केलं होतं, सुरू केलं होतं. याची जी सुरुवात झाली ती 1973ला झाली. याचं मेन ऑब्जेक्टिव्ह काय होतं, टू इन्शुअर द मेंटेन ऑफ व्हायबल पॉप्युलेशन ऑफ द टायगर इन इंडिया फॉर द सायंटिफिक, इकॉनॉमिक, एस्थेटिक, कल्चरल आणि इकॉलॉजिकल व्हॅल्यू. म्हणजे टायगरची त्याची संख्या काय करणं, इन्शुअर करणं, मेंटेन करणं, त्यांची जी संख्या आहे ती सायंटिफिकदृष्ट्या, इकॉनॉमिकदृष्ट्या आणि एस्थेटिक किंवा कल्चरलदृष्ट्या काय करणं, त्यांची व्हॅल्यू ठेवणे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की त्यांची संख्या किती महत्त्वाची आपल्यासाठी. आणि याचं महत्त्व म्हणजे बघा, देर आर द 50 टायगर्स रिझर्व इन इंडिया. म्हणजे जवळजवळ भारतात किती आहे, तर हे 50 टायगर रिझर्व जवळजवळ भारतामध्ये आहे. प्रोजेक्ट टायगर अंतर्गत काय केले आहेत, ॲडमिनिस्ट्रेट केलेली आहेत बघा. ती काय आहे, NTCA म्हणून म्हटलं जातं, त्याला नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटी म्हणून हे काय करतं, प्रिझर्व करतात. जवळजवळ किती भारतात 50
टायगर रिझर्व्ह इन इंडियामध्ये बघा. तर इंडिया इज अ होम ऑफ 70% ऑफ द टायगर इन इंडिया. म्हणजे काय, जवळजवळ 70% जे टायगर जागतिक ते कुठं 70% भारतामध्ये सापडतात. त्याच्यामुळं भारताच्या दृष्टीने नॅचरल त्यांच्या हॅबिटेटसाठी जे पोषक वातावरण आहे ते निर्माण करणं खूप महत्त्वाचं आहे. या दृष्टीने काय केलं नरेंद्र मोदींनी, काय एक जे ट्विटर आहे बघा, ट्विटरवर कमेंट करून एक टायगर जिंदाऐवजी पुढं आपल्याला काय करावं, टायगरसाठी एक पोषक वातावरण निर्माण करावं लागेल असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर पुढं बघा काही महत्त्वाचे प्रश्न निघतात की विच इज द लार्जेस्ट टायगर रिझर्व्ह इन इंडिया. म्हणजे कोणतं मोठं आहे बघा. तर नागार्जुना सागर श्रीशैलममध्ये बघा हे काय आहे, लार्जेस्ट टायगर रिझर्व्ह इन टर्म ऑफ द एरियानुसार आहे बघा. नंतर जी पेंच आहे महाराष्ट्रातील बघा, तर पेंच टायगर रिझर्व्ह काय महाराष्ट्रात एक मिनिमम एरियामध्ये ते काय साठवलेलं आहे बघा. तुम्हाला समजलं सर्वात मोठं म्हणतं नागार्जुन सागर हे एरिया वाईज आहे. नंतर पेंच काय महाराष्ट्रामधलं सर्वात कमी हे टायगर रिझर्व्ह आहे बघा. लिस्ट ऑफ टायगर रिझर्व्हमध्ये काय दिलं महाराष्ट्राच्या दृष्टीने आपण काय केलं, एक लिस्ट आणलेली आहे बघा त्यांची. तर महाराष्ट्रात कोणकोणते टायगर रिझर्व्ह आहेत, ते मेळघाट एक आहे, नंतर ताडोबा एक आहे, पेंच आहे, सह्याद्री एक आहे, नंतर नवेगाव, नागझिरा पण आहे आणि बोर. हे एकूण काय आहेत आपल्याकडं टायगर रिझर्व्ह आहे. तुम्हाला इकडं स्क्रीनवर दिसत असेल राईट हँड साईडला बघा, इथं नागार्जुन आहे, ताडोबा आहे, सॉरी बघा इकडच्या साईडला तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल बघा, कर्नाळा हे सोडून द्या. जे टायगर आहे बघा आपल्यासाठी ताडोबा आहे, नागझिरा आहे, सह्याद्री आहे. जे महत्त्वाचे आहेत आपण टायगर आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसले असेल. तर पहा पुढं मित्रांनो, जे सोर्स आहे बघा, एक सोर्स आणलेला आहे आपण डाऊन टू अर्थ जी इन्व्हायरमेंटसाठी रिपोर्ट देते बघा. एक वेबसाईट आहे आणि मॅगझिनसुद्धा प्रकाशित करतं डाऊन टू अर्थ म्हणून. त्यांचं एक रिपोर्ट आहे सर्वात जास्त जी 3 बघा कॉलम दिसतात, जे 2018चा रिपोर्ट आहे ते शेवटचा आहे बघा कॉलम. तर आंध्र प्रदेशमध्ये 2018च्या रिपोर्टनुसार 68 काय आहे टायगर सध्या अवेलेबल. पण सर्वात जास्त जर 2018च्या रिपोर्टनुसार पाहिलं तर 406 म्हणून कर्नाटकामध्ये वाढले. पहिलं नव्हतं पण आता कर्नाटकामध्ये सर्वात जास्त गेन झालेले बघा, 406 आहे जवळजवळ. आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने जर पाहिलं तुम्ही, महाराष्ट्रात आता 2018चे रिपोर्ट आहे 190 काय आहे टायगर रिझर्व्ह आहेत. आपल्याला क्वेश्चन पडू शकतो की सर्वात जास्त ग्रोथ कुठे आहे, कर्नाटकामध्ये बघा. त्याच्या आधी तुम्हाला माहीत असेल की महाराष्ट्रात किती पहिले 103 होते, नंतर 2014ला 169 झाले, नंतर आणि जे आता आहे बघा 2018मध्ये ते 190 टायगर रिझर्व्ह हे झालेले आहेत. तर टायगर पॉप्युलेशन आपले हे रिपोर्ट आला होता डाऊन टू अर्थचा, तर त्याच्यावरून ही माहिती आपण घेतलेली आहे बघा. हे जे बाकीचे कॉलम दिसतात हे एरिया वाईज कॉलम दिले आहेत, पण सर्वात जास्त कुठे आहेत आता 406 म्हणून जे कर्नाटक आहे बघा तिथे ते 406 सर्वात जास्त या राज्यामध्ये काय टायगर आहेत. तर बघा मित्रांनो आपला व्हिडिओ इथे संपला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, आणि तुम्हाला काय सजेशन असेल नक्कीच कमेंट करून ते सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांनी याबद्दल जे मित्रांना शेअर करा व्हॉट्सअपवर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण जे करंट रिलेटेड जे हे असतात इश्यू असतात आपण ते सुद्धा घेऊन येत असतो. जे टेस्ट सिरीजचे क्वेश्चन असतात ते पण घेतो, जे आयोगाचे क्वेश्चन पेपर आलेले आहेत मग त्याच्यावर आपण काय डिस्क्रिप्शन माहिती घेऊन येत असतो. त्यामुळं तुम्ही आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करू शकता. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ धन्यवाद.